अरे दिसते का नाही? काय रे? काय म्हणजे काय विचारलायस? कट मारून चाललायस, अंगावर गाडी घालायस, लागला असतं म्हणजे याला. ए लागला असतं म्हणजे काय? एक तर रोडच्या मधनं चाललायस, बापाचा रोड असल्यावाने, आणि काय म्हणजे रे? ए 2 मिनिटं थांब, तुला दाखवतो. दादा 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 सॉरी. तू घबरे जरा 2 मिनिटं. अरे तू का सॉरी म्हणालायस? दादा सॉरी, आम्ही मधनं चालत आलतो, आमची चुकी झाल्या, जावा तुम्ही. अरे आपली चुकी नसताना कशाला माफी मागितलास रे? अरे दाद्या, आजकालच्या माणसांचा काय भरोसा आहे? कोणाच्या डोक्यात काय टेन्शन असते ते आपल्याला काय माहिती असते? अरे दाद्या, आजकाल किती खून आणि मारामाऱ्या होत आहेत. तिथं काय तर चुकीचं घडलं असतं तर, आणि 5 मिनिटाच्या रागासाठी का आपलं आपण आयुष्य बर्बाद करून घ्यायचं? आणि माफी मागितल्यानं कोण बारकं होत नाही रे, आणि आपल्या खांद्यावर घरची जबाबदारी आहे रे. आणि 5 मिनिटाच्या रागासाठी काही नाही लोकांना मोठी मोठी शिक्षा भोगताना बघितलोय. चल.